थोड्याच वेळात विधिमंडळाच्या कामकाजाला सुरुवात होते. तत्पूर्वी पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केलंय. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्याशी संवाद साधलाय नवनाथ बन यांनी. पाहूयात. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना नोटीस बजावण्यात आल्यानंतर अजित पवार यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील. दादा, अजित दादा असं म्हणतात की टाळी एका हाताने वाजत नाही. राज्य सरकारने ज्या पद्धतीने नोटीस दिली ते चुकीचं आहे अशा अर्थाचं त्यांचं विधान आहे आणि एक प्रकारे राज्य सरकारला घरचा आहेर दिलाय, त्याबद्दल काय प्रतिक्रिया? सुतावरून स्वर्ग गाठण्याचं कारण नाही. अजितदादांचा हा परखड स्वभाव आहे. ते खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्यामुळे त्यांनी घरचा आहेर वगैरे काही दिलं नाही. त्यांनी एका अर्थाने जे चाललंय त्याची नाराजी व्यक्त केली. आणि अजित पवारांसारखे अजूनही काही व्यक्तिमत्व आहेत की ज्यांनी अजून बोलायला सुरुवात नाही केली. आता नवाब मलिकांचा राजीनामा, एखादा सरकारी नोकर अटक झाल्यानंतर 24 तासाच्या आत त्याला सस्पेंड करावं लागतं. सरकारी नोकरांपेक्षा जास्त जबाबदारी मंत्र्यांची आहे. आता 30 दिवस व्हायला आले अजूनही नवाब मलिकांचा राजीनामा होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्या फायली साया कोण करतं? काय जेलमध्ये फायली पाठवतात का सयांना? का डिपार्टमेंटला कुलूप लावून ठेवलेला आहे? किमान शून्य खात्याचा मंत्री करून खाती तरी सोपवा ना दुसऱ्याकडे. अजित दादा ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसापासून सातत्यानं वक्तव्य करतात, ज्याच्यामध्ये खास करून त्यांनी थेट गृहमंत्रालयालाच या प्रकरणामध्ये काय म्हणतात कडघऱ्यात उभं केलं असं म्हणायला हरकत नाही. गृहमंत्र्यांना कडगऱ्यामध्ये तर जवळ राष्ट्रवादीच्या सगळ्याच आमदारांनी धरलेल्या आहे. गेल्या आठवड्यामध्ये बीड जिल्ह्यातल्या बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेवर चाललेली लक्षवेधी की तुम्ही कामकाज काढून पहा. आमच्याकडचा कोणीतरी बोलतोय की काय अशा प्रकाराने राष्ट्रवादीचे आमदार, आणि ते शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार बोलत होते. याचा अर्थ आता दिलीप वळसे पाटलांना विदिन पार्टीज टार्गेट केलेलं दिसत आहे. तर त्यांना काढून कोणाला करणार आहेत माहीत नाही, कारण तसा अवधी पण कमी राहिला. त्यामुळे बदल किती वेळा करणार? नोटीसीचं राजकारण पण चुकीचं आहे असंही ते म्हणतात. म्हणजे केंद्र सरकार राज्य सरकारल्या काही लोकांना, केंद्रातल्या एजन्सी राज्यातल्या काही नेत्यांना नोटीस देणार, मग राज्य सरकारमधले देवेंद्र फडणवीस यांना नोटीस आली, तेही राजकारण चुकीचं असं ते म्हणतात. नाही, असं आहे की ज्याला कर नाही त्याला डर कशाला. केंद्राच्या नोटीसेस आल्यानंतर तुम्ही कोर्टात जायचं आणि ती नोटीस खारिज करून घ्यायची. तुम्हाला एकदाही खारिज करून घेता आली. उलट पक्षी गिरीश महाजनांच्या मुकाची ऑर्डर निघाली, त्यांनी नोटीस खारिज कर, त्यांनी स्टे मिळवला. प्रसाद लाडांनी स्टे मिळवला, प्रवीण दरेकरांनी स्टे मिळवला, कारण काही दमच नाही आहे. नवाब मलिकांच्या विषयामध्ये दम नसतात तर कोर्टाने, म्हणजे अटक काय ईडीने केली नाही, अटक काय देवेंद्रने केली नाही, अटक न्यायालयाने सांगितली. न्यायालयावर तुमचा अविश्वास आहे. मोदी परवा म्हणालेच आहेत की यांचा न्यायालयावरचा विश्वासही उडाला आहे. अगदी शेवटचा प्रश्न, काल होळी केली नोटीसीची, त्याच्यावर वेगळ्या प्रतिक्रियात संजय राऊत म्हणतात की हा तमाशा कशासाठी करतायत? नाही, आम्ही काय करायचं ते तुम्ही सांगण्याची आवश्यकता नाही. खूप खूप धन्यवाद दादा. कॅमेरा पर्सन कृष्णा खापरे यांच्यासह नवनाथ बन, एबीपी माझा, मुंबई. तर सुतावरून स्वर्ग गाठण्याचा अजित पवार यांचा स्वभाव असल्याचं चंद्रकांत पाटील म्हणाले. नवाब मलिक यांच्या मंत्रालयाच्या फायलींवर सह्या कोण करत आहे असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.